नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी. राज्यातील 2 लाख विद्यार्थी तसेच शिक्षकांच्या कामगिरीवर विद्यार्थी समीक्षा केंद्राद्वारे लक्ष ठेवण्यात येणार आहे. परभणी येथे या केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रामार्फत 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा कौशल्य गुणांचा विकास व्हावा आणि शैक्षणिक गुणवत्तेचे मूल्यमापन व्हावे याकडे लक्ष दिले जाणार आहे. गुजरातनंतर गोवा हे अशा प्रकारचे केंद्र करणारे देशातील दुसरे राज्य आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना तणावमुक्त करणे काळाची गरज असल्याचे प्राचार्य डॉक्टर मनस्वी कामत यांनी गोमंतक तनिष्कातर्फे घेण्यात आलेल्या नवतेजस्विनी कार्यक्रमात सांगितले. सध्याचे युग हे स्पर्धेचे असल्याने युवकांना विविध समस्या आणि आव्हानांना तोंड द्यावे लागते. परिणामी त्यांच्यावर मानसिक तणाव वाढून आत्महत्येच्या गोष्टी घडतात. हे रोखण्यासाठी युवकांना तणावमुक्त करण्यासाठी विशेष कार्यक्रम राबविले पाहिजे असे त्यांचे मत आहे. मोसमी पावसाने गोव्यासह देशभरातून माघार घेतल्याची अधिकृत घोषणा हवामान खात्याने केली आहे. यंदा देशभरात मान्सूनचे आगमन 10 दिवस उशिरा झाले होते, तसेच माघारीलाही 5 दिवस उशीर झाला आहे. राज्यात सरासरीपेक्षा यंदा 11.5% जास्ती पाऊस पडल्याने राज्यासाठी ही समाधानकारक बाब असल्याचे हवामान खात्याने सांगितले. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह बातम्या तुमच्याकडे असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.